Hi guys, welcome back to our YouTube channel Learn with Samiksha Official. Guys, हा आपला 10वा भाग आहे की ज्यामध्ये कॉमनली यूज वर्ड, त्याचं मराठी मीनिंग आणि त्या वर्डचा यूज करून 2 सेंटेन्सेस बघत आलेलो आहोत. प्रिव्हियस पार्ट्सच्या व्हिडिओजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही तेथून ते व्हिडिओ पाहू शकता. First word is primary. Primary means प्राथमिक, मुख्य किंवा अधिक महत्त्वाचे. हे आमचे मुख्य लक्ष्य आहे. This is our primary target. This is our primary target. माझी मुख्य चिंता तुझी सुरक्षितता आहे. My primary concern is your safety. My primary concern is your safety. Second word is regular. Regular means नियमित, वक्तशीर किंवा व्यवस्थित. मला नियमित नोकरी नाही. I don't have a regular job. I don't have a regular job. आम्ही नियमित संपर्कात आहोत. We are in regular contact. We are in regular contact. Third word is official. Official means अधिकृत, औपचारिक किंवा कार्यालयीन. अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. An official announcement has been made. An official announcement has been made. आमचा इथे अधिकृत व्यवसाय आहे. We have official business here. We have official business here. नेक्स्ट वर्ड आहे एक्स्ट्रीम. एक्स्ट्रीम मीन्स अत्यंत, कमालीचा किंवा जबर. हे धोरण अत्यंत टोकाचे आहे. This policy is really extreme. This policy is really extreme. अत्यंत थंडी आपल्या शरीरासाठी चांगली नाही. Extreme cold isn't good for our body. Extreme cold isn't good for our body. नेक्स्ट वर्ड इज एक्झॅक्ट. एक्झॅक्ट मीन्स निश्चित, नेमका किंवा अचूक. निश्चित वेळ काय आहे? What's the exact time? What's the exact time? ते अचूक मोजमाप आहे. That's an exact measurement. That's an exact measurement. नेक्स्ट वर्ड इज सिक्रेट. सिक्रेट मीन्स गुपित, रहस्य. माझ्याजवळ मोठे गुपित आहे. I have a big secret. I have a big secret. तुम्ही हे गुप्त ठेवू शकता का? Can you keep it secret? Can you keep it secret? नेक्स्ट वर्ड इज प्रिव्हियस. प्रिव्हियस मीन्स मागील किंवा पूर्वीचा. हा अपघात मी येण्यापूर्वी घडला. This accident happened previous to my arrival. This accident happened previous to my arrival. आदल्या दिवशी मी तिला भेटलो होतो. I had met her on the previous day. I had met her on the previous day. नेक्स्ट वर्ड इज फ्रिक्वेंटली. फ्रिक्वेंटली मीन्स वारंवार किंवा सतत. तो वारंवार तक्रार करतो. He complains frequently. He complains frequently.
ती मला वारंवार भेटायची. She used to visit me frequently. She used to visit me frequently. नेक्स्ट वर्ड इज इनसाइड. इनसाइड मीन्स आतल्या बाजूला किंवा आत. आत जा. Go inside. Go inside. कृपया आत थांबा. Please stay inside. Please stay inside. नेक्स्ट वर्ड इज आउटसाइड. आउटसाइड मीन्स बाहेरच्या बाजूला किंवा बाहेर. तू बाहेर वाट पाहशील का? Will you wait outside? Will you wait outside? मला बाह्य मदतीची गरज आहे. I need outside assistance. I need outside assistance. नेक्स्ट वर्ड इज बोरिंग. बोरिंग मीन्स कंटाळवाणा. चित्रपट कंटाळवाणा दिसत आहे. The movie looks boring. The movie looks boring. मला ते कंटाळवाणे वाटले. I found it boring. I found it boring. नेक्स्ट वर्ड इज क्युरियस. क्युरियस मीन्स उत्सुक, चौकस किंवा जिज्ञासू. तो जिज्ञासू आहे. He is curious. He is curious. त्याने माझी जिज्ञासा वाढवली. He made me more curious. He made me more curious. नेक्स्ट वर्ड इज नॅशनल. नॅशनल मीन्स राष्ट्रीय. तो राष्ट्रीय नेता आहे. He is a national leader. He is a national leader. ही राष्ट्रीय अभिमानाची बाब आहे. It's a matter of national pride. It's a matter of national pride. नेक्स्ट वर्ड इज इफेक्टिव्ह. इफेक्टिव्ह मीन्स प्रभावी किंवा परिणामकारक. परिणामकारक कृतीसाठी नियोजन आवश्यक असते. Effective action requires planning. Effective action requires planning. तो खूप प्रभावी वक्ता आहे. He is a very effective speaker. He is a very effective speaker. नेक्स्ट वर्ड इज पॉझिटिव्ह. पॉझिटिव्ह मीन्स सकारात्मक किंवा खात्रीचा. सकारात्मक बाजूबद्दल विचार करा. Think about the positive side. Think about the positive side. सकारात्मक रहा. Stay positive. Stay positive. नेक्स्ट वर्ड इज मिडल. मिडल मीन्स मधला किंवा मध्यम दर्जाचा. मी मध्यमवर्गीय आहे. I am middle class. I am middle class. ती खोलीच्या मध्यभागी उभी राहिली. She stood in the middle of the room. She stood in the middle of the room. नेक्स्ट वर्ड इज कम्प्लीट. कम्प्लीट मीन्स पूर्ण, समाप्त करणे किंवा अखंड. मी ते पूर्ण केले. I completed it. I completed it. कृपया पूर्ण उत्तर द्या. Please give a complete answer. Please give a complete answer. नेक्स्ट वर्ड इज ब्राईट. ब्राईट मीन्स उज्ज्वल किंवा तेजस्वी. ती तेजस्वी मुलगी आहे. She is a bright girl. She is a bright girl. तुझे उज्ज्वल भविष्य आहे. You have a bright future. You have a bright future. नेक्स्ट वर्ड इज फ्रेश. फ्रेश मीन्स नवीन, ताजे किंवा वेगळे.
फळ खूप ताजे दिसत आहे. The fruit looks so fresh. The fruit looks so fresh. येथील प्रत्येक गोष्ट एकदम ताजी आहे. Everything here is extremely fresh. Everything here is extremely fresh. The last word is clean. Clean means स्वच्छ. ते स्वच्छ करा. Clean it up. Clean it up. तुमची खोली स्वच्छ ठेवा. Keep your room clean. Keep your room clean.